नमस्ते. आज मी कच्ची केळी आणलेत बघा. 3 केळी आणले. आता ही तुम्ही सांगा ही किती रुपयाची असतील? 3 केळी बघ. ही बघा कच्ची 3 केळी आहेत. ही कच्ची 3 केळी किती रुपयाची माहिती आहे का? कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट मध्ये सांगा. पण ते कमेंट कधी करणार? रेसिपी बघणार तेव्हाच करणार ना. पण मी सांगून टाकते कितीला आणली ती. ही 25 रुपयाला 3 केळी आहे. स्वस्त आहे मग. स्वस्त. 100 रुपये डझन. हा कच्ची केळी. उलट इथं स्वस्त, इथं फ्री भेटली पाहिजे होती, स्वस्त भेटली पाहिजे होती. उलट आहे सर्व. आणि एक बटाटा आहे कच्चा. कच्चा आहे. आता मी पहिला काय करते माहितीये का? पहिल्यापासून सुरुवात करायची असेल ना तर ही अशी करायची. हा पहिला केळ्याचा देठ काढायचा, त्याचे असे तुकडे करायचे. पाठचा पुढचा भाग आहे ना हा कापून टाकायचा. एका केळीचे 3 भाग केले. हा ही तुझ्यासारखी माझी एक रेसिपी झाली, केळा आणि आलू. पण नाव काय? नाव नाही मी आधी सांगणार. चल आता किचन मध्ये. केळीनी बघा असे मी 3-3 फोडं करून घेतले. स्वच्छ केळी मी साफ करून घेतली धुवून. त्याच्यानंतर मी तुकडे केले. आणि त्याच्यामध्ये हा एक बटाटा घेतलाय. हा बटाटा पण स्वच्छ धुवून घेतलाय. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडासा मीठ टाकते बघा, पाव चमचा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी असं त्याच्याबरोबर आलं पाहिजे. आणि आपल्याला याचे आहेत ना 3-4 शिट्या करून घ्यायचे. हे मी मसूरची डाळ घेतली आहे, 1 वाटी आहे. हा बाऊल आहे ना काचीचा, हा 1 वाटी बाऊल घेतले मसूरची डाळ. आणि मी 1 तास आहे ना भिजायला ठेवलेली, कारण ती भिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी मी भिजायला ठेवलेली. स्वच्छ धुवून घेतली पहिली, त्याच्यानंतर भिजत ठेवली. आता मी त्यातलं पाणी काढून टाकलंय. आणि याच्याबरोबर आहे ना आपल्याला हे वाटायचं आहे. तुम्हाला दाखवते. हे थोडंसं खोबरं घेतलंय, 2 हिरवी मिरची, एक 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. आणि ही आपल्याला काजूची पेस्ट आहे ना वेगळी वाटून घ्यायची आहे. हे थोडासा मी सुका खोबरा घेतलाय, 2 हिरवी मिरची, हे थोडासा आला आणि हे छोटेसे 3-4 लसूणच्या पाकळ्या. आपल्याला त्याच भांड्यामध्ये आहे ना ही आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. आपली डाळ वाटून घेतली आहे. आता आपल्याला हे 1 टोमॅटो घेतलाय मोठा, आणि हा 1 मोठा कांदा घेतलाय. आणि बघा थोडीशी लसूण आणि छोटासा आल्याचा तुकडा. हे पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपले केळे बघा मस्त शिजले आहेत. आता हे काढून घेते. गरम आहे. आपण केळ्याची आहे ना अशी साल काढून घ्यायची. गरम आहे. तुम्ही आहे ना थोडं थंड करूनच साल काढा. बटाट्याची पण अशी साल काढायची. आता कसं मला दाखवायचं आहे म्हणून पटापट गरम गरम करून दाखवते. पण तुम्ही आहे ना पहिला कुकर लावून ठेवायचा, केळं आणि बटाटे शिजवून घ्यायचं, त्याच्यानंतर आरामात करायचं, म्हणजे आपलं थंड पण होतो. बटाटा आणि केळं असं चांगलं मॅश करून घ्यायचं. केळी आणि बटाटी मॅश करून घेतले. आता त्याच्यामध्ये ही आपली मसूरची डाळ आहे ना वाटलेली, ती त्याच्यामध्ये टाकायची. आता समजा मी मसूरची डाळ घेतली आहे ना, तर तुम्हाला चण्याची डाळ पण तुम्ही घेऊ शकता. मसूरची डाळ नाही घेतली तर चण्याची डाळ घ्या, तुरीची डाळ घ्या. पण अशीच आहे ना 1 तास भिजायला ठेवा. त्याच्यामध्ये वाटायला मिरची, आलं, लसूण सगळं घेतलेलं आहे. पण थोडीशी आपली टाकते मिरची पावडर कलर येण्यासाठी. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. शिजायला मीठ टाकलेलं आहे, पण ते कसं माहितीये ते वरून वरून शिजतो ना, थोडंसं मीठ टाकलंय. आता इकडे बघा पॅन ठेवलाय आणि पॅन मध्ये आहे ना थोडं तेल टाकलंय बघा. तेल तापलं काय बघायला ते टाकलंय जरासं पीठ.
आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना असे छोटे छोटे कोफ्ते सोडायचे. आता हे आपल्याला मऊ झालंय ना, आपण काय करायचं, भजीसारखं सोडलं तरी पण चालेल. भजीसारखं सोडलं की हाताने आपलं थोडंसं हाताने दाबून घ्यायचं. छोटे मोठे आपल्याला पाहिजे तसे आपण सोडायचे. कोफ्ते आपले टाकलेत बघा, 2 मिनिटं झाली आहे. आणि असे हलवून बघायचे खाली चिपकलेत काय ते. आता हा कसा जर कडक वाटाय आला, म्हणजे तो शेवटला टाकला होता ना. आता आपल्याला हे कोफ्ते आहे ना फिरवून घ्यायचे आहेत. कोफ्ते आपले मस्त फ्राय झालेत बघा. पहिले मी टाकले तेव्हा 2 मिनिटांनी फिरवले आणि आता फिरवल्यावर परत 2 मिनिटं असे करून आहे ना चांगले भाजून घ्यायचे. आणि असं आपला पॅन आहे ना एका बाजूला करायचा आणि सगळं एकीकडे तेल येतो बघा. आणि मग ते नंतर असे सुके सुके आपल्याला कोफ्ते काढायचे. म्हणजे 3 लास्टला टाकलेस ना तू, आता नवीन टाकलेस. जागा करून टाकली हे बघ. कारण असा पॅन आपण एका बाजूला केला ना की त्याच्यामध्ये कोफ्त्यामध्ये तेलच राहत नाही. सर्व असे करून घेते काय सर्व? आता सर्व असे करून घेते बघ. आणि ते बघा आपली अंधारात आपली दिलू बसली आहे. दिल दिल कशी बसली दाखव. अरे वा, इकडे तरी एक रेसिपी तयार पण झाली. सर्व कोफ्ते झाले. आता समजा तुम्हाला कोफ्ता कढी नाही बनवायची असेल ना तर तुम्ही असे कोफ्ते आहे ना नाश्त्याला पण खाऊ शकता. हो, ह्याच्यात हे असे करून खायचे. पण त्याच्यामध्ये ना नंतर थोडी कोथिंबीर टाकायची. जेव्हा मी ते मिश्रण एकत्र केले ना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. मग झाले आपले कोफ्ते, म्हणजे नाश्ता झाला. आता आपले फ्राय झाले बघ. आता काढते. एक बटाटा घेतले मोठा, त्याची साल काढून स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतले मोठे मोठे. आता हे पॅन मध्ये थोडासा तेल आहे ना त्याच्यामध्ये हे बटाटे फ्राय करते. इकडे आपले बटाटे फ्राय होतात आहे. पण तू हे कसं ठेवलं इकडे एवढं? हे एवढं असंच ठेवलं म्हणजे हे जरा पाणी टाकून आहे ना ग्रेव्ही मध्ये टाकायला होईल. तेवढी आपली घट्ट ग्रेव्ही होईल. आता मी काय करते माहिती आहे का, ते कोफ्ते खाली ठेवते, हा गॅस पेटवते, ह्याच्यावरती हा पॅन ठेवते, बटाटे फ्राय होतात आहे. आणि इकडे या गॅसवर आपली स्पेशल कढई. बटाटे अशी तेलामध्ये फ्राय केली ना म्हणजे खायला चांगली लागतात, टेस्टी लागतात. तिथे आपल्या कढईमध्ये तेल टाकलंय. आता तेलामध्ये बघा मी काय काय टाकते. थोडासा तेजपत्त्याचा पान आहे, 2 लवंग, पाव चमचा जिरा आणि थोडासा छोटासा दालचिनीचा तुकडा. आणि आपली वाटलेली पेस्ट आहे ना ती टाकायची त्याच्यामध्ये. कांदा, टोमॅटो, आता ग्रेव्ही टाकली आहे. ही आपल्याला आहे ना चांगली शिजवून घ्यायची आहे. आता मी काय करते माहिती आहे, याच्यामध्ये 2 मिनिटं आहे ना मी झाकण ठेवते. बटाटे पण आपली चांगली फ्राय होतात आहे. बटाटे पण आपले मस्त फ्राय झाले बघा. आता मी बटाटे घालताना गॅस चालू बंद करते. आता आपली ग्रेव्ही बघूया. 2 मिनिटं झाली आहे, एकदम मस्त छान झाली आहे. आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आपला हा एक चमचा मिरची मसाला आहे, 1 चमचा धना पावडर, आपल्याला अर्धा चमचा हळदी. मसाले फ्राय व्हायला याच्यात थोडे पाणी टाकला. आपली ग्रेव्ही आहे ना मस्त शिजली आहे. ते आपलं कोफ्त्याचं भांडं त्याच्यामध्ये पाणी टाकून ते आपण थोडं टाकूया. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना
आपल्याला बटाटी फ्राय केलेली टाकायची आहे, कारण बटाटी आहे ना थोडी शिजायला लागेल. कलर मस्त आलाय. आता मी याच्यावरती आहे ना 2 मिनिटं झाकण ठेवते, कारण ती ग्रेव्ही मध्ये आहे ना बटाटी पण शिजायला लागेल. इथे पाणी गरम करायला ठेवलंय पॅन मध्ये, आपल्याला याच्यामध्ये ओतायला. आता आपले 2 मिनिटं झाले. ग्रेव्ही आपली मस्त घट्ट झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. गरम पाणी ओतलं ना मग कसं माहितीये, ही आपली गरम गरम ग्रेव्ही असते ना मग ती थंड होत नाही. आपल्याला आता जेवढं पाहिजे ना तेवढं पाणी ओतायचं आहे. आता आपलं पाणी इथे गरम झालंय, आता ते मी पाणी ओतते. ही अशी इथे भांडी पडतात बघ घासायला, मग इकडे आपलं 2 मिनिटासाठी थांबायला लागतो ना, तेव्हा ती आपली भांडी घासून टाकायची. आता आपली कोफ्ता कढी इकडे झालेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये अजून एक स्पेशल वस्तू टाकतोय, ती म्हणजे आपली काजूची पेस्ट. आता काजूची पेस्ट नसेल ना तर तुम्ही क्रीम टाकू शकता. आपली मलाई असते ना दुधावरती काढलेली, ती टाकू शकता. त्याने कलर किती चेंज झाला बघ. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. आपली इकडे कोफ्ता आणि कढी एकदम तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी कोथिंबीर टाकते. पहिला गरम मसाला टाकते, त्याच्यावरती कोथिंबीर टाकते आणि त्याच्यावरती आपल्याला स्पेशल 1 चमचा घी टाकायचा. आणि असंच आहे ना एकदम मंद गॅसवर, एकदम बारीक गॅसवर 2 मिनिटं झाकून ठेवायचं. आता तुम्हाला झालं की 2 मिनिटांनी तुम्हाला देते. आपली 2 मिनिटं झाली. एकदम मस्त आपली कोफ्ता कढी छान झाली बघा. कलर पण छान आलाय. आता तुम्हाला काढून देते. आता आपले कोफ्ते बघा मस्त छान झाले. आता तुम्ही अशी सर्व करताना पण टाकू शकता, नाहीतर तुम्ही आता ग्रेव्ही बनवली ना तेव्हा पण तुम्हाला लगेच खायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण टाकू शकता. वाव, आपल्या कोफ्ताकडे रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया. आणि कोफ्ते म्हणजे कसले, केळ्याचे. केळ्याचे कोफ्ते करी. हा, केळ्याचे कोफ्ते बनवले. आता इकडे बघा आपलं रेसिपी एकदम रेडी आहे. कोफ्ता पण एकदम इझिली तुटलाय, चांगल्या भजीसारखं वाटतोय. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. छान वाटतं एकदम खायला. मम्मीला नको सांगू, त्यांना सांग. बनवणाऱ्याला पहिला सांगितलं पाहिजे, कारण ते एवढ्या आवडीने बनवतात ना. आणि याला खूप वेळ लागतो बाबा. वेळ लागतो, पण रेसिपीची चव म्हणाल ना तर एकदम छान लागते. खाण्यासारखी रेसिपी झाली. काय म्हणतात त्याला, एकदम कोफ्ता तो भारीच लागते. कधी कधी वड्यासारखं लागते, कधी कधी बटाट्यासारखं लागतंय. ते आपलं बटाटा वडा सांबारा. बटाटा वडा सांबार कसं असतं तसंच सेम टू सेम तसंच लागतंय. कारण आपण कोफ्ते असे टाकून ठेवले ना आपण आताच बनवताना की ते कसे नंतर मऊ होणार, पिघलणार. त्यापेक्षा लास्टला सर्व करा असे, म्हणजे जरा कडक तरी राहतात बघा. नरम होतात ते, पण ते तेवढे ते कडक राहिले पाहिजे, नाही एकदम नरम नरम पण चांगले नाही वाटत. जशी जशी आवडतात, तुम्हाला जास्त नरम आवडत असतील तुम्हाला तर असेच आवडतात. आणि रेसिपीची टेस्ट एकदम छान झाली. तुम्ही रेसिपी बनवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि बेल आयकॉन पण वाजवा.